वेदर टू स्टार्ट द आन्सर रायटिंग, प्रिलिमचे आन्सर रायटिंग केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे का? बऱ्याच जणांचा असा समज असतो, माझा अभ्यास नाही झालेला, मग मी आन्सर रायटिंग कधी करू? बरोबर, हेच असतं ना. पण ठीक आहे, अभ्यास नाही झाला याचा अर्थ असा नसतो की तुम्ही काहीच शिकत नाहीये रोजच्या रोज. सो व्हॉट एव्हर यू आर रीडिंग ऑन द डेली बेसिस, त्यावरती तुम्ही आन्सर लिहू शकता. आज एखादा टॉपिक झालाय, ठीक आहे, हिस्ट्रीवरती 1857चा उठाव झालाय, त्याची ऍटलिस्ट कारणं तुम्ही लिहू शकता ना. 1857चा उठाव झालाय आज, ठीक आहे, टॉपिक झालेला आहे. सो ऍटलिस्ट यू कॅन ट्राय टू राईट इंट्रोडक्शन कसं करायचं आहे, बॉडीमध्ये काय लिहायचंय, कन्क्लुजन मध्ये काय लिहायचंय. आता 1857चा उठाव जो आहे त्याचे नोट जर घेतला तर तुम्ही ऍटलिस्ट तुम्हाला 7 ते 8 पानाचे नोट्स असतील किंवा मग 5 ते 6 पानाचे नोट्स असतील. ठीक आहे, पण ते 5 ते 6 पानाचे नोट्स तुम्हाला 150 वर्ड्स मध्ये किंवा 250 वर्ड्स मध्ये लिहायचे. मग तेवढे आपल्यामध्ये कॅपॅसिटी आहे का सध्याच्याला, किंवा तेवढा आपल्यामध्ये कला आहे का की 250 वर्ड्स मध्ये आपण ते आन्सर लिहू शकतो? पण तुम्ही हे प्रिलिम झाल्यानंतर करायला लागला ना, कधी मेन्स येते आपल्याला कळत नाही, अजून आपल्याला आन्सर रायटिंग झालेलं नसतं. तर तोच मुद्दा असतो की फ्रॉम द फर्स्ट डे स्टार्ट रायटिंग युअर आन्सर्स. सो पहिल्यांदा आपल्याला हे समजून घ्यायचं की आन्सर रायटिंग कसं करायचं असतं. सो फर्स्ट विल डिस्कस दिस टुडे. सो व्हॉट एक्झॅक्टली हॅज टू बी डन इन द आन्सर रायटिंग. थोडंफार इंग्लिश येणार मध्ये आधीमध्ये, फाईन फाईन. सो बेसिकली जेव्हा आपण आन्सर रायटिंग करायला चालू करतो तेव्हा 4 गोष्टी महत्वाच्या असतात, त्या लक्षात घ्या कधी. तर these are called as the 4 components of the answer writing. So first is the demand of the question. तर प्रश्न काय विचारलाय हे समजून घ्या पहिल्यांदा. बरेच वेळेला असं होतं की प्रश्न वाचतो आणि प्रश्न काय विचारलाय हे समजत नाही आपल्याला. सो बेसिकली दॅट नीड्स टू बी अंडरस्टूड व्हॉट एक्झॅक्टली इज मीन बाय डिमांड ऑफ द क्वेश्चन ऍक्च्युअली. आता क्वेश्चन मध्ये बरेच वेळेला बघतो आपण स्टेटमेंट फॉर्म असतात. एक स्टेटमेंट प्रोव्हाइड केलेलं असतं आणि पुढे अजून एक प्रश्न विचारलेला असतो. मग तो स्टेटमेंट पहिल्यांदा ऍड्रेस करायचा की पुढचा पार्ट ऍड्रेस करायचा हे कळत नाही आपल्याला. प्रश्न नेमका काय आहे हे समजत नाही. म्हणून पहिल्यांदा गरज असते ती म्हणजे अंडरस्टँड द डिमांड ऑफ द क्वेश्चन. ठीक आहे, जर कोणाला काही डाऊट जर वाटले तर प्लीज विचारू शकता. ठीक आहे. सेकंड इज द स्ट्रक्चर ऑफ द आन्सर. आता स्ट्रक्चरिंग मध्ये नेमकं काय करायचं? किती पार्ट असतात स्ट्रक्चर मध्ये? किती? 3 पार्ट. फर्स्ट इज युअर इंट्रोडक्शन, बॉडी अँड द कन्क्लुजन. आता इंट्रोडक्शन जो असतो, किती प्रकारे इंट्रोडक्शन करता येतं? एक. सो वी कॅन राईट इंट्रोडक्शन इन 3 टाइप्स. ते आपण डिस्कस करू. हे प्रत्येक कंपोनेंट्स आपण डिस्कस करणार आहोत पुढं, की कसं एक्झॅक्टली ऍड्रेस करायचं प्रत्येक गोष्टीला. तर सेकंड महत्वाचा पार्ट असतो तो म्हणजे स्ट्रक्चरिंग. देन द थर्ड इम्पॉर्टंट पार्ट इज युअर प्रेझेंटेशन. आता प्रेझेंटेशन म्हणजे तुम्ही आता आन्सर्स लिहिलात, किती सुंदर तुम्ही आन्सर लिहिले आहात, फक्त ते बघितल्यानंतर कळायला पाहिजे. डायग्राम्स आहेत का, मॅप्स आहेत का, त्याच्यानंतर फ्लो चार्ट्स टाकलेले आहेत का, तुम्ही अंडरलाईन केलेलं आहेत का, स्पेसिंग व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे का. आता हे बरेच वेळेला असं वाटतं हे रंगरंगोटी आपण शाळेमध्ये करायचो, ठीक आहे, पण हे करायची गरज लागते युपीएससी ला सुद्धा. ते का गरज लागते हे आपण डिस्कस करू. ठीक आहे. अँड फोर्थ इम्पॉर्टंट थिंग इज युअर कंटेंट. तुमच्या जर आन्सर मध्ये कंटेंट नसतील तर तुम्हाला मार्क नाही पडणार, लक्षात घ्या. कंटेंट म्हणजे काय? तुमचे पॉइंट्स आले. सो वी हॅव अगेन सम ऑफ द डाटा, फॅक्ट्स असतील, एक्झाम्पल्स असतील, हे सगळं तुमच्या कंटेंटचा पार्ट येतो, जो सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे ह्या 4 कंपोनेंट पैकी. ओके, तर वन बाय वन विल बी डिस्कसिंग दिस कंप्लीट कंपोनेंट्स. So first, demand of the question. So when you read the question, there are 2 parts of the question. So one is the core part and the another is the non-core part. एक core part असतो आणि एक non-core part असतो. आता non-core part म्हणजे काय नेमकं? non-core part म्हणजे काय नेमकं? आता समजा G20 ची समिट झाली इंडियामध्ये. तर क्वेश्चन कसा विचारला जाऊ शकतो की G20 summit or the presidentialship of India of the G20 summit is very significant for India. स्टेटमेंट आहे, फक्त हे स्टेटमेंट आहे. नेक्स्ट द स्टेटमेंट इज व्हॉट आर द चॅलेंजेस इन फ्रंट ऑफ इंडिया while हँडलिंग द प्रेसिडेन्शियलशिप ऑफ द G20. आता ह्याच्यातलं नेमका प्रश्न कोणता आहे? कोणता? challenges is it's the core demand of the question. But the first part, it is called as the non-core demand of the question, which is the significance of
प्रेसिडेन्शियलशिप ऑफ फॉर द इंडिया ऑफ द G20. मग हा पार्ट ऍड्रेस करायचा की नाही करायचा? मग कसं करायचं? सो नेव्हर एव्हर ऍड्रेस दिस पार्ट इन द पॉइंट फॉर्मॅट. ह्याला जास्त फोकस करायचा नाही आपल्याला, कारण का हे क्वेश्चनच नाही आहे तुमचा, हा क्वेश्चनच नाही आहे तुमचा. सो व्हॉट यू नीड टू डू, जस्ट मेक सम फ्लो चार्ट्स or you can just make some sun diagrams or the mind maps. So what you can do, draw a circle, you can write the significance 1 2 3 4 काही सिग्निफिकन्स असते, फक्त मांडून घ्यायच्या मध्ये. त्याच्या अगोदर इंट्रोडक्शन तर येणार तुमचं. इंट्रोडक्शन आल्यानंतर तुमचं काय येणार, सिग्निफिकन्स ऑफ प्रेसिडेन्शियलशिप ऑफ फॉर इंडिया ऑफ द G20 हे वरती आलं. खाली हा फ्लो चार्ट काढून घ्या. बिकॉज यू आर ऍड्रेसिंग द नॉन कोर डिमांड ऑफ द क्वेश्चन. ऍटलिस्ट 20% वेटेज तुमचं नॉन कोर पार्ट ऑफ द क्वेश्चनला गेलं पाहिजे. फाईन. देन यू ऍड्रेस द कोर पार्ट विच इज द मेजर पार्ट ऑफ द क्वेश्चन. तर त्या दुसऱ्या पार्टला जो काय तुमचा सेक्शन असतो किंवा दुसरा पार्ट जो असतो ह्याला ऍटलिस्ट 80% तुमचं वेटेज केलं पाहिजे. अँड दॅट शुड बी इन्क्लूड युअर पॉइंट्स, एक्झाम्पल, फॅक्ट्स, डाटा जे काय टाकायचे ते तुम्हाला कोर पार्ट मध्ये ऍड्रेस करायचं तुम्हाला. अँड देन लास्टली इट इज द कन्क्लुजन पार्ट. ठीक आहे. कोर पार्ट आणि नॉन कोर पार्ट समजला. बरेच वेळेला आपला प्रॉब्लेम हा होतो की आपल्याला समजत नाही कोर पार्ट काय असतो, नॉन कोर पार्ट काय असतो. इव्हन एक क्वेश्चन मध्ये तुम्हाला कोर पार्ट आणि नॉन कोर पार्ट असणार नाहीत, पण जरी क्वेश्चन वाचला आपल्याला कळत नाही नेमकं काय काय लिहायचं आहे. आर द सिग्निफिकन्स अँड ऍडव्हान्टेजेस सेम? सिग्निफिकन्स आणि ऍडव्हान्टेजेस सेम आहेत का? नाही. पण आपण जेव्हा सिग्निफिकन्स विचारतात किंवा क्रिटिकली एक्झामिन जर विचारलं तर आपण लिहितो काय, advantages and disadvantages. Whether the question is asked advantages and disadvantages, the question is critically examined, isn't it? Critically examine करायला आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, not the advantages and disadvantages. म्हणजे काय, तुम्हाला क्वेश्चनची डिमांड कळणं अपेक्षित आहे. बरेच वेळेला आपण लिहितो प्रोज अँड कॉन्स लिहितो. खरंच प्रोज अँड कॉन्स विचारलेत का? मग ते डिमांड ऑफ द क्वेश्चन समजून घ्या की नेमकं काय लिहायचं आपल्याला. Whether it is the significance or the features, whether it is the significance or the advantages. So that has to be understood before writing the answer. Okay. So first is the understanding the core and the non-core part of the question. Second is the tail words. Tail words म्हणजे नेमकं काय? No. क्वेश्चनच्या शेवटी असतात डिस्कस, क्रिटिकली एक्झामिन, एक्सप्लेन, एल्युसिडेट, अनालाइज. आता ह्या वर्डचा तुम्हाला मीनिंग माहित पाहिजे. Unless and until you understand the meaning of this word, you can't address the demand of the question. आता एक्झामिन आणि क्रिटिकल एक्झामिन मध्ये डिफरन्स काय? दोन्ही लिहायचं. ओके फाईन. आर्ग्युमेंट्स फॉर, आर्ग्युमेंट्स अगेन्स्ट. ओके फाईन. मग याच्यामध्ये वेटेज कशाला द्यायचं, आर्ग्युमेंट्स फॉर की आर्ग्युमेंट्स अगेन्स्ट? अप्लाइड. See, whenever it is the critically examined, criticism जास्त असतं, लक्षात ठेवा त्याला. आता तुम्ही ऑप्शनल बऱ्याच जणांचे असतील, PSR असेल, फबॅड असेल, बरेच जॉग्राफी असेल, त्यामध्ये क्रिटिसिझम असतं बघा. एखाद्या थिंकरला क्रिटिसाइज केलं जातं, तेव्हा क्रिटिसिझम हे भरपूर असतात रॅदर दॅन द फीचर्स विच इज बीन प्रोव्हाइडेड बाय दॅट थिंकर, इजंट इट? सो whenever it is a critically examined, write at least one more point extra in the arguments against for that point. आर्ग्युमेंट्स इन फेवर जे काही फीचर्स आहेत ते लिहा, 4 असतील तर याला 5 लिहा. आर्ग्युमेंट्स अगेन्स्ट. फाईन. सो एक्झामिन म्हणजे नेमकं काय, ह्याचा अर्थ समजून घ्या. एक्झामिन मध्ये आपण करतो काय, आता एक्झामिनर आपले पेपर चेक करतो, म्हणजे नेमकं करतो काय, तो पॉईंट सगळे आलेत का नाहीत. जर आले नसतील तर तो सांगतो हे पॉईंट्स आपल्याला लिहायची गरज आहे, बरोबर. जर चुकीचा लिहिला असेल तर तो मानतो तिथं चुकीचं आहे. मीन्स व्हॉट वी नीड टू राईट, we need to mention all the significance of that issue, all the points of that issue, what are the challenges associated with that, and what are the suggestions we are providing for that. Fine. तर हे प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला टेल वर्डचं मीनिंग समजून घ्यायची गरज आहे. फाईन. कारण ह्याच्यावरतीच तुमचं पूर्णपणे आन्सर डिपेंड असतं. लास्ट थिंग इज दॅट लिंकिंग द पॉइंट्स टू द डिमांड ऑफ द क्वेश्चन. पॉइंट्स आपण लिहितोय, ठीक आहे,
We'll take an example. How we can say how a particular scheme or national digital health mission will help the health sector in India, for example, here, or to achieve the sustainable development goal. जे काय आपण पॉइंट्स लिहितोय ते पॉइंट कुठे लिंक झाले पाहिजेत, कसं होऊ शकतं. दॅट मीन्स हाऊ पार्ट ऑफ युअर पॉइंट. आपण काय म्हणणार, इन्फ्रास्ट्रक्चर विल बी डेव्हलप्ड. अरे हो, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होईल, पण ते कसं मदत करेल सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल अचीव्ह करण्यासाठी हे सांगा तुमच्या पॉइंटमध्ये. इट विल हेल्प टू रिड्यूस द आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर. खिशातून जे पैसे जास्त जाणार आहेत आपले ते कमी होणार आहेत. फाईन. पण ह्याच्यामुळे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल कोणता अचीव्ह करू शकतो? पॉवर्टी. येस, वी कॅन डू दॅट. न्यूट्रिशनल स्टेटस कॅन बी इम्प्रूव्ड. विच हंगर कॅन बी टॅकल्ड. हे तुम्ही लिंक करायला पाहिजे कुठं? डिमांड ऑफ द क्वेश्चनला. मग आपली चूक काय होते? आपण फक्त पॉइंट लिहितो आणि ते पॉइंट जे आहेत ते डिमांड ऑफ द क्वेश्चनला लिंक करत नाही. आणि शेवटी आपण करतो काय? मुद्दे फक्त मांडत जातो. इन्क्रीज द हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर, रिड्यूस द आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर. अरे हे पॉइंट झाले, मुद्दे झाले. हे काय स्टेटमेंट फॉर्म मध्ये झालं का? कोर डिमांड ऑफ द क्वेश्चनला तुम्ही ऍड्रेस केलं का? नाही. आपण जे नोट्स बनवतो ना, शाळेमध्ये असताना, कॉलेजमध्ये असताना किंवा आता अभ्यास करताना पण तुम्ही नोट्स बनवता रिव्हिजनसाठी, तर ते नोट झाले, लक्षात ठेवा. ते आन्सर झालं नाही. फाईन. तर कधी पण तुमचे जे काही पॉइंट्स असतात, मुद्दे असतात, दॅट शुड बी लिंक्ड टू द डिमांड ऑफ द क्वेश्चन. अनलेस अँड अंटिल यू डू दॅट, तुमची क्वेश्चनची डिमांडच फुलफिल होत नाही, तुमचा आन्सर पूर्ण नाही झालेलं. फाईन. सो इट इज द थर्ड पॉइंट ऑफ द डिमांड ऑफ द क्वेश्चन, अंडरस्टँडिंग द डिमांड ऑफ द क्वेश्चन. फाईन. कुणाला समजलं नाही काय? एव्हरीवन? या. कन्क्लुजन शुड बी बॅलन्स्ड. आता कुठलीही गोष्ट असते, आता क्रिटिकली एक्झामिन दिस वी कॅन से अ स्कीम ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. सो इन द conclusion what you can write, what suggestions you are providing. The suggestions can be provided. ते कन्क्लुजन मध्ये बघू आपण, म्हणजे मला कन्क्लुजन परत डिस्कस करायचं आहे, कन्क्लुजन कसं लिहायचं आहे. बट क्रिटिकल एक्झामिन जर आलं तर कन्क्लुजन मध्ये आपण लिहू शकतो की हे सजेशन्स आहेत आणि हे सजेशन कशासाठी महत्वाचे आहेत? काहीतरी अचीव्ह करण्यासाठी, गव्हर्नमेंट ऑफ इंडियासाठी किंवा इंडियाला काहीतरी अचीव्ह करण्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. फाईन. सो आय विल टेक और डिस्कस हाऊ टू राईट द कन्क्लुजन ॲज वेल. फाईन. So next is the structure. So whenever you write your answer, it should be clearly divided into 3 parts. 3 part मध्ये तुमचं division झालं पाहिजे. First is introduction, second is body, third is conclusion. But never ever write introduction, body आणि conclusion. असं लिहायचं नाही. बरेच जण लिहितात introduction, body आणि conclusion. लिहितात असे. बरेच मुलांचे मी पेपर चेक केलेले आहेत, ज्यांनी लिहिलंय डायरेक्टली. आणि जेव्हा तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही इंट्रोडक्शन लिहिता, इट शुड बी ओनली इन 1 पॅराग्राफ, सिंगल पॅराग्राफ. कधीही 2 पॅराग्राफ मध्ये तुमचं इंट्रोडक्शन नसलं पाहिजे. एकच पॅराग्राफ असला पाहिजे. दॅट शुड बी ऑल्सो इन द पॅराग्राफ फॉर्म. पॅराग्राफ फॉर्म मध्ये पॅराग्राफ आपण कसा स्टार्ट करतो? स्पेस प्रोव्हाइड करतो आणि मग आन्सर आपण चालू करतो ना. ह्या गोष्टी सुद्धा सांगाव्या लागतात. काय असं शिकूच नाहीये, पण ह्या गोष्टी सांगाव्या लागतात तुम्हाला. ठीक आहे. बरेच जण काय करतात, असा ॲरो मार्क करतात आणि मग आन्सर चालू करतात. तर ते असं नाही झालं पाहिजे. ठीक आहे. इट शुड बी इन द पॅराग्राफ फॉर्म. फर्स्ट पॅराग्राफ झाला की त्याच्या खाली स्पेस आली पाहिजे आणि त्याच्या खाली तुमचं बॉडी चालू झाली पाहिजे. काहीतरी स्पेस मेंटेन करा, कारण का तुम्हाला एक्झामिनरला कळायला पाहिजे आता हे इंट्रोडक्शन संपले, बॉडी इथून चालू झालेली आहे. मग ते स्पेस मेंटेन करणं खूप महत्वाचं आहे. बॉडी झाली की परत स्पेस द्या, मग कन्क्लुजनला सुरुवात करा. इंट्रोडक्शन अँड बॉडी शुड बी इन पॅराग्राफ फॉर्म. दॅट टू इंट्रोडक्शन शुड ओनली इन द 20 to 25 वर्ड्स, नॉट मोर दॅन दॅट. किती? 20 ते 25 शब्दांमध्येच तुमचं इंट्रोडक्शन झालं पाहिजे. आता का 20 ते 25 शब्दांमध्ये? समजा एखाद्या मुलानं मस्त 50-60 शब्दांमध्ये इंट्रोडक्शन केलंय. वर्ड लिमिट किती आहे? 150 वर्ड्स किंवा 250 वर्ड्स. अर्ध पेज फक्त इंट्रोडक्शनला जाते. बॉडी कुठं लिहायची आणि कन्क्लुजन कुठं करायचं? एखादा आपल्याला डायग्राम काढायचा आहे, कुठं काढणार डायग्राम? स्पेस आहे का? नाही. ते इंट्रोडक्शन वाचूस पर्यंतच एक्झामिनरला कंटाळा येतो. बॉडी कधी वाचणार मग तो? फाईन. So it should be clearly visible firstly. Secondly, your introduction should only in 20 to 25 words, not more than that.
आता इंट्रोडक्शन करताना 3 पार्ट्स मध्ये आपण किंवा 3 वेगवेगळ्या पद्धतीने आपण इंट्रोडक्शन करू शकतो. सगळ्यात पहिली सोपी मेथड म्हणजे कीवर्ड घ्या, फक्त डेफिनेशन द्या त्याची. डेफिनेशन देऊन टाका. फॉर एक्झाम्पल सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल वरती प्रश्न आलाय. जस्ट राईट व्हॉट इज सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल. डेफिनेशन झालं. आणि सगळ्यात प्रायोरिटी कमी ह्या टाईपला द्यायची. कोणत्या? डेफिनेशन टाईपला. फाईन. सेकंड टाइप इज गिविंग सम ऑफ द बॅकग्राऊंड. गिविंग सम ऑफ द बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड ऑफ द टॉपिक. एखादा टॉपिक आहे, त्या टॉपिकचा बॅकग्राऊंड द्या तुम्ही. आणि थर्ड टाइप जो आहे सगळ्यात महत्वाचा, लिंक इट टू द करंट इव्हेंट्स, करंट अफेअर्स. आता ग्लोबल हंगर इंडेक्स, पॉवर्टी किंवा हंगर वरती, माल न्यूट्रिशन वरती इंडियाचा प्रश्न विचारलेला आहे. मग आता जर का हा जर प्रश्न विचारलेला आहे माल न्यूट्रिशन वरती, तर आपण कुठल्या पद्धतीने करू शकतो? डेफिनेशन म्हटलं की माल न्यूट्रिशन डिफाईन करा आणि मग तुम्ही बॉडी चालू करता. पण आपण हे पण करू शकतो की माल न्यूट्रिस्ट लोक किती आहेत इंडियामध्ये, हे झालं काहीतरी बॅकग्राऊंड इंडियाचं. बट द बेस्ट वे टू इंट्रोड्यूस दिस क्वेश्चन is to write global hunger index. According to the global hunger index, India's rank is this झालं out of this country. कारण तुम्ही you are giving the context of the question. क्वेश्चन का विचारलाय हे तुम्ही एक्झामिनरला सांगताय. That means you have understood why this priority has been given to this question. So this has to be present in your introduction part. Fine. So these are the 3 methods by which you can make your introduction. सगळ्यात जास्त प्रायोरिटी द्या तुमच्या करंट अफेअर्सला. In the current affair, again, in the introduction, you have to add some of the, you can say, data or the facts. ऍड करू शकता आणि हे करायला पाहिजे. समजा अर्बन सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट वरती क्वेश्चन आलेला आहे, तर मेन्शन करा भारतामध्ये अर्बन सॉलिड वेस्ट किती जनरेट होतं आणि त्यापैकी किती रिसायकलिंगला जातं, किती रिसायकलिंग होत नाही, हे मेन्शन करा त्यामध्ये. अँड दॅट कॅन बी डन. ठीक आहे. तर आता एवढा डाटा कधी पाठ करायचा तो मुद्दा. परत एक सेपरेट बुक घ्यायची, करंट अफेअरची नोट्स असते ना आपली. जनरली करंट अफेअरच्या नोट्सचा प्रॉब्लेम हा असतो की आपण फक्त नोट्स काढत जातो आणि एक्झामच्या टायमाला कोण वाचत नाही ते. ठीक आहे. पण आता ह्याच्यामध्ये काय करायचं की 12 सेक्शन्स करायचे. किती सब्जेक्ट आहेत आपल्याला? किती सब्जेक्ट्स आहेत? किती सब्जेक्ट्स आहेत मेन्सला? GS 1, 2, 3, 4. We have 12 subjects in all in the mains. आहेत का? नाही. ठीक आहे. 12 सेक्शन्स करायचे. प्रत्येक सेक्शन मध्ये त्या टॉपिक रिलेटेड काय करायचं? डाटा लिहून घ्यायचा. वुमेन रिलेटेड समथिंग हॅज कम, मेन्शन इट. अकॉर्डिंग टू नॅशनल क्राईम्स रेकॉर्ड ब्युरो, इतकं पर्सेंटेज किंवा इतक्या वुमेन्स वरती डोमेस्टिक व्हायलन्स केस रजिस्टर्ड आहे इंडियामध्ये. इज इट अ गुड फॉर युअर इंट्रोडक्शन? येस. इंट्रोडक्शन सुंदर होईल का तुमचं? आता इंट्रोडक्शन सुंदर का करायचं आहे? एक्झामिनरला जर पहिल्यांदाच खुश करायचं असेल, इंट्रोडक्शन चांगलं करा, म्हणजे तो इंटरेस्ट घेऊन तुमचा आन्सर वाचेल. जरी एखादा पॉईंट जरी चुकला ना, एवढं काय वाटणार नाही, कारण सुंदरच तुम्ही सुरुवात केलेली आहे. कन्क्लुजन पण का सुंदर पाहिजे? मार्क कधी मिळणार आहेत तुम्हाला? कन्क्लुजन वाचल्यानंतर. त्यामुळे कन्क्लुजन पण चांगलं झालं पाहिजे. ठीक आहे. So you can make 12 parts in your books according to the topics, according to the subject. You can just start writing the data or whatever it is. Just start to write it. आणि तो डाटा तुम्ही यूज करणार आहात तुमच्या मेन्ससाठी. फक्त इंट्रोडक्शन मध्ये नाही, तर तुमच्या बॉडीला सुद्धा ते युजफुल असणार आहे. इवन अ सेक्शन फॉर द इथिक्स हॅज टू बी देअर. 12 सेक्शन विल बी फॉर द इथिक्स. 12 सेक्शन हे तुमच्या इथिक्स साठी पाहिजे. आता बरेच वेळेला असे न्यूज येतात जे आपल्याला युपीएससीला काहीच कामाचे नाहीत असं वाटतात. काहीच कामाचे नसतात असं वाटतं. लिटरली आहे. समजा एखादी न्यूज आहे ज्याच्यामध्ये सांगितलंय की एखाद्या शहरामध्ये किंवा एखाद्या गावामध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला. कशावरती? जमिनीच्या भांडणावरती. जमिनीच्या वादातून महिलेवरती अत्याचार झाला. आता युपीएससी साठी महत्वाचं आहे का हे? नाही आहे का? बट
कॅन इट बी अन एक्झाम्पल फॉर युअर इथिक्स? येस, इथिक्स साठी हे महत्वाचं आहे. मग हे छोटे छोटे एक्झाम्पल्स असतात, खूप महत्वाचे असतात, लक्षात ठेवा. कारण हे न्यूज मध्ये आलेले आहेत, पहिली गोष्ट. सेकंड गोष्ट, असं वाटत नाही की हे जे एक्झाम्पल्स आहेत ते तुम्ही स्वतःच्या मनाचे तयार केलेले आहेत, कारण ते ऑलरेडी त्याला काहीतरी ऑथेंटिसिटी आहे. सो दॅट कॅन बी युज्ड फॉर युअर ऍज अन एक्झाम्पल फॉर दिस पार्ट. फाईन. पण नसलं. फाईन. ऍक्च्युली मला 2 लेक्चर, या नो, इट इज इन द एथिक्स. जीएस ला नाही कधीच करायचं ते. हा, सी मी तर म्हणाल त्या अशा अशा प्रकारच्या क्वेश्चन्सला तुम्ही कन्क्लुजन मध्ये कोट टाका, किंवा ते म्हणणं असतं एखाद्या हिस्टोरियनचं बरोबर आहे. मग ते हिस्टोरियनचं जर काय कन्क्लुजन, आता प्रत्येक फॅकल्टीचं म्हणणं वेगळं असेल, बट इट इज माय परसेप्शन की मला जेवढा अनुभव आहे तेवढ्यावरनं सांगतो की कोड बेस्ड इंट्रोडक्शन हे इथिक्सलाच फक्त चांगले वाटतात, नॉट फॉर दी अदर. आता तुमच्या त्या हिस्ट्री ऑप्शनल साठी ते असू शकतं. हिस्ट्री माझं ऑप्शनल नाहीये, पण ते हिस्ट्रीसाठी असू शकतं, पण नॉट फॉर द जीएस पार्ट. फाईन. आता बाकीच्यांचं कसं आहे परसेप्शन, आय डोंट नो दॅट. तुम्ही कोड बेस्ड करू शकता, बट दॅट शुड बी युअर फॉर द इथिक्स. फाईन. कुठं होतं आपण? एक्झाम्पल्स. तर एक्झाम्पल छोटे छोटे एक्झाम्पल्स असतात, पण खूप महत्वाचे असतात. तुम्हाला ते इथिक्स साठी ते मेन्शन करावे लागतातच, आणि ते करायचेच आहेत. ठीक आहे. तर हे 12 सेक्शन्स करून तुम्ही नोट्स बनवायला चालू करा तुमचे. कोणताही पेपर वाचा, त्यातून ते नोट्स बनवायला चालू करा. फाईन. देन कम्स द बॉडी. आता मगाशी काय सांगितलं होतं की इंट्रोडक्शन झालं की थोडीशी स्पेस द्यायला स्टार्ट विथ द बॉडी. आता बॉडी कशी चालू करायची लक्षात घ्या. जेव्हा पण तुम्ही बॉडीला सुरुवात करता, मेक अ हेडिंग फॉर दॅट. आता हेडिंग मध्ये काय करायचं, समजा 3 प्रश्न आहेत एका ह्याच्यामध्येच. प्रश्नामध्ये 3 प्रश्न आहेत. पहिलं क्वेश्चन आहे, व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ दिस. सेकंड इज द चॅलेंजेस ऑफ इट. थर्ड इज द प्रोव्हाइड सोल्युशन्स. आता सोल्युशन जरी नाही विचारलं, इट्स ओके. बट जर सिग्निफिकन्स विचारला असेल एखाद्या स्कीमची, राईट, सिग्निफिकन्स ऑफ नॅशनल डिजिटल हेल्थ मिशन, मेक अ हेडिंग फॉर इट अँड जस्ट मेक अ बॉक्स फॉर इट. बॉक्स केला की ठीक आहे, बॉडी चालू झाली तुमची, समजते. ठीक आहे. तर फर्स्ट. सेकंडली, युअर बॉडी शुड बी इन पॉइंट फॉर्मॅट. जास्तीत जास्त प्रयत्न करा की पॉइंट फॉर्मॅटमध्ये तुम्ही उत्तर लिहिताय. आता पॉइंट फॉर्मॅटमध्ये का लिहायचं आहे? एक तर आपल्याकडे वर्ड लिमिट कमी आहे, एकतर स्पेस कमी आहे, एकतर जागा पण एकतर टाइम पण कमी आहे आपल्याला. मग आता एवढं सगळं जर लिहायचं असेल, तुम्ही पॅराग्राफ फॉर्म मध्ये लिहत गेला तर तुमचं एक्सप्लेनेशन मोठं होतं, पॉइंट तुमचे वाढत नाहीत. बरोबर. त्यामुळे पॉइंट फॉर्मॅटमध्ये लिहायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. दॅट विल हेल्प यू. ठीक आहे. आता पॉइंट फॉर्मॅटमध्ये जेव्हा लिहिता, एकतर तुमची हेडिंग झाली वरती, सिग्निफिकन्स ऑफ दिस मिशन. फाईन. वेन यू आर स्टार्टिंग विथ द पॉइंट, गिव्ह अ की वर्ड फर्स्ट. एखादं की वर्ड लिहा पहिल्यांदा. रिड्यूस आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर, हे तुमचं की वर्ड झालं. इम्प्रूव्ह द इन्फ्रास्ट्रक्चर, हे की वर्ड झालं, आणि मग ह्याला इलॅबरेट करा मग ह्याला, हे स्टेटमेंट फॉर्म मध्ये इलॅबरेशन करा. आणि ते झाल्यानंतर खाली एखादा एक्झाम्पल किंवा डाटा टाका. जर काय प्रत्येक पॉइंटला तुम्ही एक्झाम्पल आणि डाटा टाकला, वेल अँड गुड, मार्क वाढणार आहेत तुमचे. का बरं? एक्झाम्पल्स आणि डाटा टाकल्यानंतर का तुमचे मार्क वाढणार आहेत? कारण तुमचा जो काय पॉइंट आहे तो व्हॅलिड आहे की नाही हे सांगण्याचं काम कोण करणार आहे? डाटा, फॅक्ट्स और द एक्झाम्पल्स. बरोबर. हं? तर हे काम करण्याचं, हे जे व्हॅलिड करण्याचं काम कोण करतं, ते तुमचे फॅक्ट्स आणि डाटा, एक्झाम्पल्स. आणि प्रत्येक जर काय पॉइंटला जर हे जर मांडलं तर इट इज वेल अँड गुड. ठीक आहे. तर प्रत्येक पॉइंटला प्रत्येकाला शक्य नाहीये. खूप पाठांतर करायची गरज आहे, मग खूप डायव्हर्स वाचायची गरज लागते. बट इट्स ओके. फाईन. जितकं जास्त कराल तेवढं चांगलं. फाईन. सबहेडिंग झाले. ह्यातले की वर्ड्स जे असतात ते अंडरलाईन करा परत. जे तुम्ही स्टेटमेंट फॉर्म मध्ये लिहिताय त्याच्यामध्ये जर काही तुम्हाला वाटलं हे कीवर्ड किंवा महत्वाचं वर्ड आहे, तर ते अंडरलाईन करा. हे का का बरं करायचं आहे आपल्याला? कीवर्ड्स पहिल्यांदा लिहून मग परत सेंटेन्स मध्ये पण का अंडरलाईन करायचं आहे? कारण एक्झामिनरचं डोळे बरोबर त्या पॉइंट्स वरती जावं.
नेमकं होतं काय, एक्झामिनरला एकतर वेळ नसतो, म्हणजे दिवसातनं 30, 35, 40 आन्सर शीट चेक करायचे असतात. काम किती करणार मी? 8 तास काम करणार. जर काय 40 प्रश्नपत्रिका चेक करायच्या असतील, 30च पकडा. किती वेळ मिळणार आहे त्याला एक्झामिनरला? 25 ते 30 मिनिटं. म्हणजे एका प्रश्नाला तो हार्डली 1 मिनिट देऊ शकतो. एवढा पण वेळ मिळत नाही, इतका पण वेळ मिळत नाही. 20च मिनिटं मिळतात. मग तो प्रत्येक शब्द वाचत बसणार आहे का? एक्झामिनरचं तुम्ही काम कमी करताय, लक्षात ठेवा. हे कीवर्ड्स लिहिताय, एक्झाम्पल्स लिहिताय, ह्याला अंडरलाईन करताय, याच्यानं एक्झामिनरचा वेळ वाचणार आहे किंवा एक्झामिनरचे एफर्ट्स कमी होणार आहेत. ह्याच्यामुळं ते फक्त कीवर्ड्स वाचणार आहेत आणि तुम्हाला मार्क मिळणार आहेत जास्त. फाईन. सो दॅट हॅज टू बी मेन्शन. फाईन. हे झालं की याच्यामध्ये अजून एक गोष्ट करायची गरज आहे बॉडीमध्ये. दॅट मीन्स प्रोव्हाइडिंग सम ऑफ दी डायग्राम्स अँड मॅप्स अकॉर्डिंग टू द डिमांड ऑफ द क्वेश्चन. ते पुढे प्रेझेंटेशन मध्ये आहे तो पॉइंट, पण आता जस्ट आय एम ट्राइंग टू टेल यू. फाईन. डायव्हर्स अप्रोच ठेवा, बॉडीमध्ये डायव्हर्स अप्रोच ठेवा. रादर दॅन रायटिंग 3 बिग पॉइंट्स, राईट 5 पॉइंट्स, स्मॉल पॉइंट्स. 5 पॉइंट लिहा तुम्ही. 3 पॉइंट मोठे मोठे लिहितो आपण, पण याचा फायदा नाही होत, लक्षात ठेवा. And last is the conclusion part. आता जेव्हा conclusion करता तुम्ही, so see that you are providing some positive way forward or optimistic way forward, we can say. अजून एक सांगायचं राहिलं बॉडीमध्ये, जेव्हा आपण चॅलेंजेस लिहितो, कन्सर्न्स लिहितो, आता क्वेश्चन मध्ये कुठंच विचारलेलं नाहीये की सजेशन्स लिहा, वे फॉरवर्ड लिहा किंवा मेजर्स लिहा. बट वेन एव्हर यू राईट सम ऑफ दी कन्सर्न्स, चॅलेंजेस, इश्यूज, कंपल्सरी राईट द वे फॉरवर्ड. IAS ऑफिसर झालाय तुम्ही, तुम्हाला विचारलं कुठल्या तरी ट्रायबल एरियामध्ये तुम्हाला तुमची पोस्टिंग झालेली आहे, मिनिस्ट्री सांगते की बाबा तिथले इश्यूज जे काही आहेत ते रिपोर्टमध्ये घेऊन ये म्हणून. रिपोर्ट्समध्ये जर काय फक्त इश्यूज घेऊन गेला तर चालेल का? काय सांगायची गरज लागते? Solutions for the issues or the challenges. So whenever you are writing the challenges, issues, concern, make sure you are at least writing 4 suggestions. You are providing 4 suggestions, 4 measures. Fine. तर ते करा. In the conclusion part, what we need to write, what we need to do, ऑप्टिमिस्टिक वे फॉरवर्ड ज्याला म्हणतो, पॉझिटिव्ह पर्स्पेक्टिव्ह न तुमचं कन्क्लुजन झालं पाहिजे. म्हणजे काय की आता हे अचीव्ह करण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी ही स्कीम आणलेली आहे, तर ही स्कीम आणल्यामुळे काय होणार आहे तुमचं, हे ऑब्जेक्टिव्ह साध्य होणार आहे. से फॉर एक्झाम्पल, what are the ways to tackle the climate change? So government of India has brought FAME India, National Action Plan on Climate Change. Again, net zero emission target to achieve the climate change, to address the climate change. किंवा to address the climate change, we need to follow the Paris Agreement, for example. Fine. तुम्ही हे करताय. किंवा सिग्निफिकन्स ऑफ ई व्हेकल वरती प्रश्न आहे, सिग्निफिकन्स लिहिला, कन्क्लुजन मध्ये काय करणार तुम्ही? The e-vehicle project of government of India is very significant to achieve India's objective to tackle or to achieve the net zero emission by 2070. या अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही कन्क्लुजन करता, चांगलं वाटतं का? So this is where the conclusion has to be made. So in this way you have to make the conclusions. Fine. तर कुठेतरी स्कीम्सला कुठल्या तरी लिंक करा, टार्गेट्सला लिंक करा, गोल्सला लिंक करा, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल अशा पद्धतीने आपण अचीव्ह करू शकतो. इन्क्लुझिव्ह ग्रोथ अचीव्ह करू शकतो, सस्टेनेबल डेव्हलपमेंट अचीव्ह करू शकतो. हे जे कीवर्ड्स आहेत ना, हे अशा पद्धतीने यूज करा तुम्ही. ठीक आहे, अशाने कन्क्लुजन चांगल्या प्रकारे होतं. नेक्स्ट इज द प्रेझेंटेशन. द प्रेझेंटेशन मध्ये परत काय होतं की आता कसं करायला पाहिजे, मॅप्स, डायग्राम्स, देन ग्राफ्स ऍड करतो का आपण? ज्यांनी आन्सर्स लिहिले त्यांनी ऍड केले का ते सांगा मला. येस, ऍड. फाईन. येस. आता मॅप्स असतात, कोणकोणत्या सब्जेक्ट मध्ये आपण ऍड करतो? जिओग्राफी, हिस्ट्री, एन्व्हायरमेंट. फाईन. अजून डिझास्टर मॅनेजमेंट. या कॅन वी ऍड इट इन सोसायटी? मायग्रेशन वरती प्रश्न आलाय, लिहू शकता का? रिजनल डेव्हलपमेंट लिहू शकता का? इज अ पार्ट ऑफ सोसायटी, इजंट इट? येस, करू शकता सोसायटीमध्ये. येस.
GS2 मध्ये करू शकता. इंटरस्टेट रिव्हर डिस्प्यूट, border dispute between the states. Can you add that? Yes. International relations, India Russia relations, international north south trade corridor. दाखवू शकतो का आपण इंडिया सेंट्रल एशिया कॉन्टॅक्ट्स ऑर द रिलेशन्स, इंडिया म्यानमार कालादान मल्टीमॉडल प्रोजेक्ट दाखवू शकता. नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स दाखवू शकतो का आपण? IR मध्ये सुद्धा दाखवू शकता. क्वाड वरती प्रश्न आलेला आहे. इंडियन ओशन दाखवू शकतो का आपण? दॅट शोज द क्वाड, इजंट इट? इथंच आहे. स्ट्रिंग ऑफ पर्ल्स दाखवू शकतो का आपण? येस, चायनाज स्ट्रिंग ऑफ पर्ल थेअरी. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही इंटरनॅशनल रिलेशन मध्ये सुद्धा दाखवू शकता, विच इज द पार्ट ऑफ युअर पॉलिटी GS2. इन द GS3 इकॉनॉमी मध्ये दाखवू शकता तुम्ही. येस येस, इंडस्ट्रियल कॉरिडोर्स, sugar industries, location of the sugar industries, location of the jute industry, cotton growing industry or the textile industries दाखवू शकतो का आपण? Yes, we can show that. Disaster management सांगितलं, ठीक आहे. Environment सांगितलं, but can you use it in the internal security? Yes. रेड कॉरिडोर वरती क्वेश्चन आलाय. येस, स्मगलिंगचा इश्यू आहे. पाकिस्तान बॉर्डर, नेपाळ बॉर्डर, अगेन बांगलादेश बॉर्डर, म्यानमार बॉर्डर. कॅन यू शो दॅट? येस, वी कॅन शो दॅट. तर हे प्रत्येक GS1, 2, 3 ला सगळीकडे आपण मॅप यूज करू शकतो, पण ते आपल्याला कळायला पाहिजे की कुठं मॅप यूज करायला पाहिजे. देन द ग्राफ्स असतात, डायग्राम्स असतात. आता समजा एखादा क्वेश्चन आलाय GS3 मध्ये, ऑर्गनाइज्ड अँड अनऑर्गनाइज्ड सेक्टर एम्प्लॉयमेंट. आय थिंक सो अनऑर्गनाइज्ड मध्ये 90 to 93% आसपास आहे काहीतरी, आणि 7% इज इन द ऑर्गनाइज्ड सेक्टर. मग हे लिहिण्यापेक्षा ड्रॉ पाय चार्ट बेटर वाटतं ना. आता इंडियाची ग्रोथ आपल्याला दाखवायची आहे की लास्ट 5 इयर्स मध्ये इंडियाची ग्रोथ कशी आहे. जस्ट ड्रॉ ग्राफ, समथिंग लाईक दॅट. हे करू शकतो. याच्यानं काय होते, तुमचं प्रेझेंटेशन चांगलं होतंय. आपल्याला रिन्युएबल एनर्जीचा सोर्स दाखवायचा किंवा एनर्जी सोर्स दाखवायचा तुम्हाला की कशातून किती किती हे होतंय. पाय चार्ट अगेन दाखवा याच्यामध्ये. हे प्रेझेंटेशन चांगलं होतंय तुमचं, लक्षात घ्या. ठीक आहे. कीवर्ड्स, अंडरलाईन द कीवर्ड्स. नेक्स्ट ऑलरेडी मेन्शन केलं आपण. ठीक आहे. बॉक्सेस करा, एक्झाम्पल्सला बॉक्स करा. जे की हेडिंग तुमचे जे मेन हेडिंग्स आहेत ह्याला बॉक्स करा तुम्ही. त्यात माइंड मॅप्स यूज करू शकता. आता माइंड मॅप्स कुठे यूज करायचा आहे? मोस्टली जो नॉन कोर डिमांड आहे तुमचं, ह्याला मोस्टली तुम्ही माइंड मॅप्स यूज करा. आणि जर काही शेवटी असं होतं 15 मिनिटं राहिल्या, 3 क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहेत, कसं अटेम्प्ट करणार? ड्रॉ द माइंड मॅप्स. ऍटलीस्ट तुम्हाला प्रत्येक क्वेश्चनला 2-2 मार्क मिळेल. एकच क्वेश्चन जर 15 मिनिटात लिहिला तर तुम्हाला 4-4.5 मार्कच्या वरती भेटणार नाहीत, पण इथं तुम्हाला 1.5-2 मार्क एक्स्ट्रा भेटू शकतात, लक्षात घ्या. जस्ट ड्रॉ द माइंड मॅप्स, लिव्ह इट. कारण तुम्हाला ते क्वेश्चन्स अटेम्प्ट करायचे सगळे. अर्धा मार्क जर प्रत्येक क्वेश्चन मध्ये एक्स्ट्रा पडला, सफिशियंट होतं तुम्हाला. कंपेन्सेशन होऊन एक्स्ट्रा मार्क तुम्हाला पडतात. ठीक आहे. टॅब्युलर फॉर्म यूज करायचा. आता कुठं करतो आपण टॅब्युलर फॉर्म? डाटा. इफ द क्वेश्चन इज आस्क्ड डिफरन्शिएट, यूज द आता डिफरन्शिएट जर विचारलेला आहे तुम्हाला, तर टॅब्युलर फॉर्म मध्ये कधी पण करायचं, लक्षात ठेवा. आता ह्याच्यामध्ये काय करायचंय की 3 कॉलम काढायचे, 2 फक्त काढायचे नाही. डिफरन्शिएट हे 2 मध्येच असतं, पण 3 कॉलम काढायचे तुम्हाला. का बरं? द डिफरन्शिएटिंग पॉईंट जो आहे तो इथं आला पाहिजे. आता डिफरन्स बिटवीन द पॉवर्स ऑफ द गव्हर्नर अँड द प्रेसिडेंट लिहा इथं, किंवा डिफरन्शिएट बिटवीन द प्रेसिडेंट ऑफ इंडिया अँड प्रेसिडेंट ऑफ USA. अपॉइंटमेंट, रिमूव्हल, पॉवर्स. मग इथं पॉइंट्स लिहा तुमचे. म्हणजे पहिल्या सेक्शन मध्ये तुमचं काय झालं पाहिजे, कॉलम झाले पाहिजेत. सेकंड आणि थर्ड मध्ये डिफरन्शिएशन झालं पाहिजे. तर हे तुमचं आलं पाहिजे टॅब्युलर फॉर्म मध्ये. नेक्स्ट इज द पेस्टल अप्रोच. काय आहे पेस्टल अप्रोच? येस, कुठं कुठं वापरायचं हे आपल्याला? IR मध्ये फक्त. कशामध्ये?
सगळीकडे यूज होऊ शकतो पेस्टल अप्रोच. शक्यतो आपण काय करतो की आपले जे काही डायमेन्शन्स आहेत ते शॉर्ट करतो, नॅरो ठेवतो. तर याच्यामुळे काय होतं की आपल्याला जास्तीत जास्त पॉइंट कव्हर करता येत नाहीत. सो यूज द पेस्टल अप्रोच. अजून याच्यामध्ये मेन्शन करू शकता तुम्ही बरेचसे इंटरनॅशनल रिलेशन्स आहेत, तर ते ह्याच्यामध्ये मेन्शन नाही पेस्टल अप्रोच मध्ये, बट यू कॅन ऍड दॅट ॲज वेल. आपला जो काय सिलेबस आहे, हिस्ट्री, जिओग्राफी, सोसायटी, देन पॉलिटी, IR, तुमचं इकॉनॉमिक्स, सायन्स टेक, इंटरनल सिक्युरिटी, देन एथिक्स अगेन, डिझास्टर मॅनेजमेंट, सायन्स टेक्नॉलॉजी, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्या डोक्यात आणायचे आणि त्यानुसार डायमेन्शन्स यूज करायचे तुमचे. त्यानुसार काय करायचं डायमेन्शन्स. अँड इट इज मोस्टली, आय नो इट कॅन बी युज्ड मोस्टली फॉर IR, बट ऑल्सो इट कॅन बी युज्ड फॉर सोसायटी मेजरली. पॉलिटीमध्ये यूज करू शकता, इकॉनॉमिक्स मध्ये यूज करू शकता याला मेजरली. फाईन. एसए मध्ये तर पेस्टल अप्रोच इज मस्ट इन द एसए. फाईन. सो यूज द पेस्टल अप्रोच. जर पॉइंट्स आठवत नसतील, पेस्टल अप्रोच समोर आला, त्यानुसार पॉइंट जनरेशन होतं तुमचे. फाईन. अँड लास्ट पॉइंट इज द कंटेंट. कंटेंट मध्ये महत्वाचं काय असतं लक्षात या, जे काय लिहिता ह्याच्यावरती मार्क जास्त पडतात आपल्याला. ठीक आहे, हे प्रेझेंटेशन वगैरे ह्याला अर्धा मार्क एक्स्ट्रा मिळू शकतो, 1 मार्क एक्स्ट्रा मिळू शकतो. बट जे बाकीचे मार्क्स मिळतात ते तुम्हाला कंटेंटला मिळतात, लक्षात ठेवा. सो कंटेंट इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर जेव्हा तुम्ही कंटेंट लिहायला चालू करता, आपल्याकडे 10 पॉइंट्स आहेत. ठीक आहे, आपण 10च्या 10 पॉइंट लिहू शकतो. पण याची क्रोनॉलॉजी काय काहीतरी असली पाहिजे ना. तर ती क्रोनॉलॉजी कशी असली पाहिजे? मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट्स हॅज टू बी रिटन फर्स्ट. असं नाही झालं पाहिजे की वेक पॉइंट्स आहेत, इररिलेव्हंट पॉइंट्स आहेत, ते पहिल्यांदा लिहिताय तुम्ही आणि बाकीचे महत्वाचे पॉइंट्स खाली लिहिलाय तुम्ही. मग ते एक्झामला कळतं यार, ठीक आहे काहीतरी उगाच लिहिलंय ना, मग ते खालचं पण वाचत नाही आणि ते पुढे जातं मग परत. रादर दॅन दॅट, राईट इम्पॉर्टंट पॉइंट फर्स्ट. जे काही तुम्ही वेक पॉइंट, इररिलेव्हंट पॉइंट जरी एलिमिनेट केला तरी सुद्धा चालेल, पण तुमचे महत्वाचे पॉइंट्स असतात ते पहिल्यांदा लिहायची गरज लागते फर्स्ट. सेकंडली, युअर स्टेटमेंट शुड बी स्मॉलर. बऱ्याच मुलांचं असं असतं की एकच वाक्य असतं, 4 ओळींमध्ये एक वाक्य बसवलेलं आहे. पण जेव्हा तुम्ही शेवटचा शब्द वाचायला जाता, तेव्हा पहिल्यांदा काय लिहिलंय हे विसरून जातो आपण. सो शॉर्टर द पॉइंट्स, मोर इज द इम्पॅक्ट. आणि तुम्हाला तितका जास्त स्पेस पण नसतो आणि वर्ड्स लिमिट पण नसतात की मोठे सेंटेन्सेस तुम्ही कराल. शॉर्टर सेंटेन्सेस करा. आणि हे शॉर्ट सेंटेन्स जे करायची गरज लागते, हे विदिन अ डे होणार नाहीये, लक्षात ठेवा. एका दिवसामध्ये होणार नाहीये. ठीक आहे. नेक्स्ट, कव्हर वायडर डायमेन्शन्स. मगाशी म्हटल्याप्रमाणे एक्झाम्पल्स द्यायची गरज आहे प्रत्येक पॉइंट्सला. शक्यतो द्या. डाटा आणि फॅक्ट्स टाकायचे आहेत आणि मोस्ट इम्पॉर्टंटली कोणते रिपोर्ट्स असतील, कमिशन्स असतील, कमिटीज असतील, ह्याचे काय करा, रिकमेंडेशन्स लिहा. फॉर एक्झाम्पल, विशाखा गाईडलाईन्स आहेत, सेकंड ARC असेल, सरकारी कमिशन असेल, जस्टिस वर्मा कमिटी रिपोर्ट्स असतील, तर हे तुम्ही कमिशन्स रिपोर्ट्स जे आहेत यांचा यूज करा मॅक्सिमम आणि हे लिहायला चालू करा. आणि लास्टली मेन्शन ऑलरेडी कोट्स, मोस्टली इन एथिक्स. फाईन. थोडं गडबडीत झालंय लेक्चर, फाईन, बट ऍटलीस्ट तुम्हाला एक आयडिया आली असेल की कसा आन्सर लिहायचा आहे. सो आय विल से दॅट स्टार्ट रायटिंग फ्रॉम डे 1. जर कोणी लिहिलं नसेल, चालू केलेलं नसेल, तर आतापासून चालू करा. माझ्या काही स्टुडंट्सना माहित असेल आन्सर रायटिंग काय असतं. आय बेट की क्वेश्चन्स मी जर तुम्हाला दिलं आणि त्याचं जर काय तुमच्या समोर फॉर्डर जरी ठेवलं, मला माहित आहे तुम्ही आन्सर लिहू शकणार नाही. एवढा मला कॉन्फिडन्स आहे, फक्त अनुभवावरनं सांगतोय. तुम्हाला मी म्हटलं की नोट्स आहेत ह्याच्यामधलं बघून आन्सर लिहिता येणार नाहीत. कारण का वर्ड लिमिट असतं आपल्याला 150 आणि 250चं. त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आणायची गरज लागते. फक्त स्टॅटिक लिहायचं नाही, आपल्याला करंट अफेअर्स पण टाकायची गरज लागते. कुठं कोणते एक्झाम्पल्स टाकायचे आहेत, कसं लिंक करायचंय, खूप साऱ्या गोष्टी असतात अँड दॅट नीड्स प्रॅक्टिस. त्यामुळे फ्रॉम द फर्स्ट डे स्टार्ट रायटिंग युअर आन्सर्स. फाईन.